नमस्कार भावना, मी राज. तर भावना आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आला परत. तर भावना तुम्हाला नक्की बघायचा व्हिडिओ. आपण आज परत ऋता मॅडम व्हिडिओ केला आणि तुम्हाला सॉन्ग एकदम भारी आवडणारच आहे. नक्की एंडपर्यंत बघायचं. तर भावना तुम्हाला एक सांगायचं, आपलं मटेरियलला पासवर्ड आहे. तर मटेरियल डाउनलोड करण्यासाठी एकच करायचं, डिस्क्रिप्शन जायचं. डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिसतं ऑल मटेरियलची, तर ते दाबायचं. दाबल्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारणार. तर पासवर्ड व्हिडिओमध्ये मी लिहून देणार आहे, बोलणार नाही तर लिहून देणार, म्हणून तुम्हाला इझी बनणार आहे. तर पासवर्ड तुम्हाला एकदम इझी होणार. तर भावना पूर्ण व्हिडिओ बघायचं. पासवर्ड कुठे मिळू शकतो व्हिडिओमध्ये. ओके, तेवढा व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि कमेंट केलं नाही. कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून तुमचं नाव पण आपल्या व्हिडिओमध्ये येतं आणि टॉप कॉमेंट तुमचं नाव पण मी घेईल. ओके, म्हणून टॉप म्हणून कमेंट करा. आणि इंस्टाग्राम असेल तर इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करा. तिथे आपले चॅनल अपडेट देत असतो. आणि जर बोलायचं असेल माझ्या पर्सनल, तर माझा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे जॉईन करा. मला पर्सनल मेसेज करू शकतो आणि टेलिग्राम जॉईन करा. तिथे सगळं फ्री मटेरियल पण देतो, म्हणून टेलिग्राम पण जॉईन करा. त्यासाठी PNG वगैरे जी इमेज असतात म्हणजे तिथे देत असतो, म्हणून तिला जॉईन करा. चला आपण नवीन व्हिडिओ घालतो, आपला व्हिडिओ सुरू करूया. अभी मजा आएगा ना भिड़ो. तेरी मेरी गल्ला होगी मशहूर, करना कभी तू मुझे नजरों से दूर. कितने चलिए तू, कितने चलिए तू, कितने चलिए, जानदा ये दिल ये तो जान दिए तू. तेरे बिना रब मेरे बिना तू. कितने चलिए तू, कितने चलिए तू, कितने चलिए, काटू कैसे राता वो सावरे. तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. की तर बघा, आपलं अलर्ट मोशन ॲप ओपन करून टाकायचं आहे. तर ओपन केल्यानंतर असं इंटरफेस आणि बिटमार्क डाउनलोड करून टाकायचे. डाउनलोड केल्यानंतर बघा तुम्हाला असं इंटरफेस देईल परत. तर हे बिटमार्क ओपन करून टाकायचे सगळे. तुम्हाला हे देऊन मी आपल्या मटेरियलमध्ये तर टेलिग्रामसाठी मिळून जाणार फ्रीमध्ये. ओके, तर तुम्हाला पुढे बघायचा पूर्ण व्हिडिओ आपला. तसं ॲड करून टाकायचं. आता मला इथं सगळे फोटो ॲड करून घ्यायचे. ते फोटो मी एक करून सगळे ॲड करून घेतो. तुम्हाला जे मॉडेल हवं आहे ते मॉडेलला तुम्ही फोटो ॲड करू शकता. हे गाणं खूप कशावर पण चालतं. तर मी ऋता मॅडमचे विचार केला आज व्हिडिओ. तुम्ही रश्मिका मॅडम करू शकता. तर सगळे फोटो मी देऊन टेलिग्रामवरती. ओके, त्या सगळे फोटोज ॲड करून टाकायचे. तर मी लोक सगळे फोटो ॲड करून टाकतो आहे. मग कसे झूम करून घ्यायचं आधी. झूम केल्यानंतर चांगल्या प्रकारे खाली ॲडजस्ट करून टाकायचं याला आणि लाल रेड लाईन बनतं याला ओढून टाकायचं. एक्सपांड केल्यानंतर सगळे फोटोशीच ॲड करून टाकायचे. तर ॲड केल्यानंतर बघा तुम्हाला असं फील स्क्रीन करून टाकायचं. फील स्क्रीन केल्यानंतर बघा हे पूर्ण फुल होऊन जातं. तुम्हाला जेणेकरून इझी जाईल बॉन ते कसं. ओके, आता सगळे फोटो मी ते ॲड करून टाकतो. तुम्ही पण लवकर सगळे फोटो ॲड करून टाका. तुम्ही सगळे फोटो ॲड केले भावांनो, बघू शकता तुम्ही. नक्की लाईक करा. एक व्हिडिओला लाईक तर करत चला. तुम्ही लाईक नाही करत प्लीज, लाईक करत चला. ते सगळे फोटो ॲड करतो आहे मी एक करून सगळे. तर आपले 6 फोटो आहे सगळे. तर 6 फोटो सगळे ॲड करून टाकायचे लवकर. आणि बघू शकता अशा प्रकारे तुम्ही ॲड करून टाका सगळे फोटो. झूम करायचं, 3 डॉटवरून फील स्क्रीन करून घ्यायचं आणि परत थोडं मिडलला आणून द्यायचं. याला मिडलला आणल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस येईल परत. तर पुढे आणायचं आणि याला 3 लाईन क्रॉप करून टाकायचं. ओके, तर इथं सगळं इफेक्ट दाबायचं, बॅक करायचं. इफेक्ट ॲड करायचं, बॅक करायचं. शेक इफेक्टचे दाबायचं, सॉरी परफेक्ट जायचं आणि शेक जी इफेक्ट आहे 2 नंबरची ती दाबायचं. दाबल्यानंतर हे एकच इफेक्ट आहे, हिला ॲड करायचं, दाबायचं, खाली इफेक्ट दाबायचं, 3 डाळून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. परत बॅक द्यायचं, बीटमार्क ओपन करून घ्यायचं. आता आपलं बीटमार्क ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला आधीचं परत दिसणार आहे ते. तर एक फोटो दाबायचा, फोटो ॲड इफेक्ट करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचा. परत सांगतो बघा, फोटो दाबायचं, 3 डॉटवर दाबायचं आणि पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. ओके, तर सगळे इफेक्ट करून टाकायचे. तर मग सगळे ॲड केलं. तुम्हाला इथं बॉर्डर ॲड करायची, बॉर्डर नाही पण केली तरी चालेल. तर ओके, तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईटची पेंजी ते ॲड करून टाकायची आधी. तुम्ही लोक ते ॲड करून घेतो आधी सगळी ते. ओके, सॉरी ही बॉर्डर नाही घ्यायची, बॉर्डर चुकीने ते ॲड झाली भावनो. तिथे ब्लॅक अँड व्हाईटची पेंजी ते ॲड करून टाकायची मी आधी. ते ब्लॅक अँड व्हाईटची PNG भाव नाही तर पुढे एक्सपांड करून टाकायचे आणि फुल करून टाकायचं. पूर्ण फुल करायचं आणि 180 मायनस रोटेट करून टाकायचं उलटं. ओके, तर मला रोटेट करून टाकतो. रोटेट केल्यानंतर बघा
परत रोटेट करून टाकायचं अशा प्रकारे. थोडं खाली घ्यायचं याला, जेणेकरून ते चांगलं ब्लॅक अँड व्हाईट दिसणार आहे. ओके, ते केल्यानंतर बघा तुम्हाला ती पिंजरी ज्यांची तर ज्यांची पिंजी ते ॲड करून टाकायचं तुम्ही मी ते ॲड करतो. पिंजी भावना ही पिंजी आहे, तर ब्लेंडिंग जाऊन थोडं मोठं करून घ्यायचं. ब्लेंडिंग जाऊन डार्क लाईटून जाऊन स्क्रीन करून टाकायचं याला आणि याला खाली असं ओढायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर जेणेकरून असं दिसेल एकदम ब्लॅक अँड व्हाईटमध्ये एकदम भारी दिसणार आहे भावना. ओके, तर असं करून टाकायचं तुम्ही. तेव्हा आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर सिम्पली वरचा एरो दाबायचा, खाली एक्सपोर्ट दाबून द्यायचा. की आपल्याचा व्हिडिओ घालायला नक्की कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल प्लीज करा. तुम्ही जय महाराष्ट्र.